आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. वेंगुर्ला येथील शिरोडा केरवाडी इथं चौगुलेश्वर वाडी येथील प्रवीण उर्फ गोट्या परब यांच्या मासेमारीचं साहित्य ठेवण्याच्या जागेला भीषण आग लागून यात सर्व साहित्य जळून खाक झालं. दरम्यान या भीषण आगीत सर्व साहित्य जळून प्रवीण परब यांचं सुमारे 30 लाखांचं नुकसान झालंय. ही घटना 12 नोव्हेंबरला मध्यरात्री घडली. या वाडीतील बरेच लोक नरकासूर स्पर्धेनिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले असल्यानं त्यावेळेत आग लागल्यानं पूर्ण जागा आगीच्या भक्ष्यस्थानी गेली होती. सुदैवानं यावेळी मनुष्यहानी झाली नाही. दरम्यान या आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही. या आगीत प्रवीण परब यांच्या मासेमारीचं साहित्य, मोठमोठी जाळी, मशीन, टँक, फिश फाइंडर असं जळून खाक झालंय. सकाळी वेंगुर्ला पोलीस, तलाठी, पोलीस पाटील यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. प्रवीण परब यांचा फक्त मासेमारीचा व्यवसाय असून मासेमारी करणारे साहित्यच जाळून खाक झाल्यानं त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यामुळे याबाबत लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी ग्रामस्थातून होते. दरम्यान यावेळी जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ यांनी प्रवीण परब आणि कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना तात्काळ 20,000 रुपयांची आर्थिक मदत दिली आहे. तसेच पुढे जास्तीत जास्त आर्थिक सहकार्य मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.